हिरवा भेटला वाटतं शिंकेतला. गेला तो. बाबा जिगू जा. बुडेल तो. बगला बो पुढा आहे तो. डायरेक्ट डायट. नाश्ता डबल. हा बघ केवढा आहे. त्याला किलो काढलेला आहे तर त्याने हाताने काढू शकत नव्हता. जिगो हिरवा बघ केवढा आहे. धबधबा वाघल्याचा कडा. वाघल्याचा कडा. मित्रांनो कसा दिसताय.
पाणी कमी आहे मित्रांनो. पावसाचं लयच असतं पाणी इकडं. वरती गेलं चौघजण. मी पण एका सायकल गेला. तिकडनं तर वरती इकडनं वरती जाणार आहोत. या कड्याच्या वरती जाणार आहोत, वागल्याच्या कड्याचा. तिकडे ओला आहेत ना, त्याच्यात वागले असतात. लहान पोरगा. अरे झोपून जा. ए जुगू घाबरला. अब घाबरला, वर आला. मित्रांनो आता घरात जात आहोत. आता घरी गेल्यावर किरी दाखवू किती आणली होती. आता डायरेक्ट चला घरी. मित्रांनो खाल्लं वरती येत आहो. इतका मोठं वरती असतं, दम जातं. पहिला चला एक आंगडा. आंगडी पकडलेली. पेंदा टाका. चावत नाही हिरवा गोटला. एक आंगडा.
इकडे त्याला नाही सुटला इथे. माझा लॅगवर गेम खेळायला. या तिकडे राहिलेले